सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव एस.एम. मडकईकर सुवर्णकार। एस.एम. मडकईकर 1 ग्रॅम गोल्ड ऑफर, मंगळसूत्र, 5 पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, काकणांचा सेट अगदी माफक दरात। 1 ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील। गोवा पद्धतीचे मंगळसूत्र दागिने उपलब्ध, बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील। एस.एम. मडकईकर सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर, विराक मडकईकर, 8411 9304 37, वैष्णवी मडकईकर 7796 69 54 48, सावंतवाडी। शोरूम पत्ता एस.एम. मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी। कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँकेच्या बाजूला, कुडाळ। सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामासाठीच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं।